समूहाच पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft course in Cookery, Bakery and Confectionery, Craft course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चोरट्यांचा धुमाकूळ हा कमी व्हायच्या जागी वाढतच चाललाय. चोरट्यांची मजल आता मंदिरातील दानपेटीपर्यंत पोहोचली आहे. वैभववाडी तालुक्यातील अरुळे येथील श्री बोचदेवी मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडली आहे. पेटीतील रोख रक्कम चोरट्यांनी लंपास करून पेटी मंदिराशेजारी असणाऱ्या काजू बागेत फेकून दिली आहे. चोरीच्या घटनेबाबत ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती दिली आहे. त्यानंतर पोलीस निरीक्षक अमित यादव, पोलीस नाईक मारुती साखरे, राहुल पवार, अभिजित तावडे व श्री जायभाई यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. वैभववाडी तालुक्यात चोरट्यांनी पुन्हा डोकं वर काढलंय. यामुळे ग्रामस्थांमध्ये पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.